सर येदो व्हडलो बोवाळ चालू आसा तुम्ही मातशे सर एकूच द्या म्हणून अरे प्लीज सांगा न्हू स्क्रॅप करा म्हणून तुमच्या घराचेर मोर्चा व्हेलो लोकांनी तुमकां आव्हानां दिल्या लोकांनी होय दिले कितें करतले तुम्ही आता तुम्ही सांगलेले 45,000 लोक हाडटले म्हणून सीएमओ बरोबर किती डिस्कशन झाले 39 डिस्कशन झालं असं प्रोटेस्टा बद्दल. काय बसून निधार आहे. काहीच निर्णय दिना तुम्ही सीएम कडे किती डिस्कशन तुम्ही पळयतात GNH. रस्ता पावस मरे जॉन बाब टायर झाल्या मरे ब्रेक आनी केस लागतले मुझे भाशे हड्डे जाले इथे हॉट चेंज कर मरे कितें टायर चेंज कर मरे खंय चेंज केला बरें हेच योकोहामा टायर एक्सप्रेस ओय योकोहामा टायर एक्सप्रेस सगळे टायर सोल्युशन एका जाग्यात नवे टायर्स विथ 5 years अनकंडिशनल वॉरंटी वाह मॅगविल्स वाह टायर चेंज टायर सर्विस वाह नायट्रोजन गॅस व्हील अलाइनमेंट अँड बॅलन्सिंग अरे वा. पेपरलेस बिलिंग आणि जायते हे सगळे बेस्ट प्राइस आणि एक्सप्रेस सर्विस गाडी सारखी बटर आणि सर्विस सारखी फास्ट मरे फास्ट नो एक्सप्रेस योकोहामा टायर एक्सप्रेस ऑपोजिट सनशाइन हॉस्पिटल आलेम हायवे मारगांव आनी मग दोतोरा घेवत मरे पळय